षंढालाही चीड यावी एवढे अतिरेक होत आहे. षंढालाही चीड यावी एवढे अतिरेक होत आहे. आणि घोटाळ्यांचे रोज रेकॉर्ड ब्रेक होत आहे. आणि घोटाळ्यांचे रोज रेकॉर्ड ब्रेक होत आहे. लाज लज्जा नैतिकता यांना केव्हाच टाटा आहे. लाज लज्जा नैतिकता यांना केव्हाच टाटा आहे. आणि आजचा घोटाळा पाहिला की वाटते कालचा कितीतरी छोटा आहे. हिमालया एवढा आदर्श सुद्धा आज खाली कोसळला आहे. कारण भ्रष्टाचारच आता शिष्टाचार झाला आहे. भ्रष्टाचारच आता शिष्टाचार झाला. सन्माननीय व्यासपीठ आणि रसिक श्रोते, आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा माझ्या भाषणाचा विषय आहे भ्रष्टाचार हाच शिष्टाचार. मित्रांनो, आज सर्वच क्षेत्रात भ्रष्टाचाराने अक्षरशः थैमान घातलं आहे. सर्वत्र जाऊ तिथे खाऊ ही प्रवृत्ती निर्माण झालेली आहे. शिक्षणासारखे पवित्र क्षेत्र सुद्धा आज भ्रष्टाचाराने बरबटू लागले. मंत्री, संत्री, कायद्याचे रक्षक, पोलीस, शिक्षक आणि अक्षरशः सरकारी डॉक्टर सुद्धा जिथे तिथे घोटाळ्यात अडकलेली दिसू लागले. ही शरमेची बाब आहे. अहो, कुठे सिमेंट घोटाळा तर कुठे चिक्की घोटाळा, कुठे महाराष्ट्र सदर घोटाळा तर कुठे आदर्श घोटाळा. अहो, शहीद जवानांसाठी वापरल्या जाणाऱ्या शवपेट्यांमध्ये जेव्हा करोडो रुपयांचा भ्रष्टाचार होतो तेव्हा या घोटाळेबाज राजकारण्यांची लाज वाढल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच आता मंगल देशात, पवित्र देशात, महाराष्ट्र देशात या बरोबरच घोटाळ्यांच्या देशात, पैशाला सटावलेल्या कुट्ट्यांच्या देशात आणि भ्रष्टाचारांच्या देशात असे म्हणण्याची वेळ आली. मित्रांनो, बापूजी की देश में गधे घोड़ों की रेस में, बापूजी की देश में गधे घोड़ों की रेस में, घोड़ों को नहीं मिल रही घास, घोड़ों को नहीं मिल रही घास और गधे खा रहे च्यवनप्राश. अशा असं म्हणतात की राजकारणासारखा दुसरा चांगला घडणार नाही आणि एकदा जाऊन बसला की 7 पिढ्या वाढणार नाही. खरंच हो, वाट लावली या राजकारण्यांनी आपल्या देशाची, आपल्या देशाच्या स्वच्छ निर्मळ प्रतिमेची. म्हणूनच कुठेतरी हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे. म्हणून जाता जाता मी एवढंच म्हणते, हो गई है पीर पर्वत सी अब पिघलनी चाहिए. हो गई है पीर पर्वत सी अब पिघलनी चाहिए. इस हिमालय से कोई गंगा अब निकलनी चाहिए. इस हिमालय से अब कोई गंगा निकलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं. मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही.
विषयी कविता